लास्ट व्हिडिओमध्ये आपण 5वा न्यूमेरिकल कंप्लीट केला आहे. आता आपण 6व्या न्यूमेरिकलला जाणार आहे. चल 6वा न्यूमेरिकल काय दिलेलं आहे? ठीक आहे, 6वा न्यूमेरिकल डिटरमाइन द ए क्रॉस बी बार. एक बार क्रॉस बी बार आपल्याला फाइंड आउट करायचं आहे. ठीक आहे, आणि देताना त्यांनी दिलेलं आहे, त्यांनी ए वेक्टर दिलेलं आहे. बघा, ए वेक्टर दिलेला आहे. ए वेक्टर काय दिलं तुम्हाला? 2i कॅप प्लस 3j कॅप. आणि दुसरा बी वेक्टर दिलेला, तो किती दिला तुम्हाला? 3i प्लस 5j. 3i कॅप प्लस 5j कॅप. ठीक आहे, हां चला आपल्याला काय फाइंड आउट करायचं आहे? मॅग्निट्यूड. ओके, क्रॉस प्रोडक्ट म्हटलं तर डिटर्मिनंट, क्रॉस प्रोडक्ट म्हटलं तर काय? डिटर्मिनंट. म्हणून आपल्याला डिटर्मिनंट लिहिता येतो. ए क्रॉस बी बार काढायचं आपल्याला, म्हणून काय म्हटलं मी डिटर्मिनंट लिहिणार आहे. हां, डिटर्मिनंट कसं लिहितो? आय जे के. नंतर मग फक्त ए ऑफ एक्स आणि बी ऑफ एक्स आणि ए ऑफ वाय. इथे ए ऑफ एक्स किती आहे? 2 आहे. इथे किती आहे? 3 आहे. के ची व्हॅल्यू किती आहे? 0 नाही आहे म्हणजे काय? 0. इथं काय? 3. इथं काय? 5 नाही आहे म्हणजे काय? 0. आणि आपल्याला हे सॉल्व्ह करायचं आहे. कसं सॉल्व्ह करतो? आय कॅप जेव्हा मला काढायचं असेल, जेव्हा मला आय कॅपसाठी काढायचं असेल, तर आ रो आणि आ कॉलम आणि आ रो गायब झाला म्हणजे रिमेनिंग काय राहिलं तुमचा? 3 0 5 0. ठीक आहे, मायनस लिहितो आणि जे कॅप लिहित असतो, मायनस लिहितो आणि जे कॅप लिहित असतो, आणि परत मॅग्निट्यूडमध्ये. आता हा कॉलम आणि आ रो गेला म्हणजे काय रिमेनिंग राहिलं तुमचा? 2 0 आणि 3 0. ओके, ठीक आहे. आता काय काढायचं आपल्याला? प्लस काय करायचं आहे? के कॅप काढायचं आहे. के कॅप काढायचं म्हणजे हा कॉलम आणि आ रो गायब झाला म्हणजे रिमेनिंग काय राहिलं तुमचं? रिमेनिंग काय राहिलं? 2 3 3 5 2 3 3 5 एवढंच रिमेनिंग राहिलं. आता सॉल्व्ह करायचं आहे. सॉल्व्ह कसं करतो? क्रॉस मल्टिप्लिकेशनचं सबट्रॅक्शन. चला, आय कॅप इंटू काय होणार आहे? यांचं क्रॉस मल्टिप्लिकेशन 0, पाय मायनस 0 किती होणार? 0. ठीक आहे, मायनस जे कॅप ॲज इट इज. मायनस जे कॅप जास्त हे वाटत नाही ना? ओके, थोडंसं खाली घेऊन टाकू. ठीक आहे, आपण थोडंसं खाली घेऊन टाकू. बा आय कॅप म्हणजे काय होणार आहे? 0, 0. 3 × 0 किती होणार आहे? 3 × 0 किती होणार? 0. 5 × 0 काय होणार आहे? दोघांमध्ये सबट्रॅक्शन 0. मायनस जे कॅप ॲज इट इज. आता काय येणार आहे? 2 × 0 काय? 0. 3 × 0 काय? 0. मायनस 0. ठीक आहे, प्लस काय? के कॅप आहे. प्लस काय तुमचा? के कॅप आहे. हां, आणि इथं किती? 5 दुने 10, 5 दुने 10 आणि मायनस किती? 9 आहे. ठीक आहे, चला 0 - 0 काय होणार आहे? 0. 0 × आय कॅप काय होणार? 0 मायनस जे कॅप. ठीक आहे, जे कॅप × 0 काय होणार? 0 प्लस के कॅप ॲज इट इज. आणि 10 - 9 किती होणार आहे? 1. म्हणजे आन्सर काय भेटलं मला? के कॅप. म्हणजे काय? ए क्रॉस बी बार इज इक्वल टू काय भेटलं मला? के कॅप. ए क्रॉस बी बार इज इक्वल टू काय भेटलं मला? के कॅप. दिसतंय ना? ओके.